असे कडकण्या बनवायचे आहेत 𝖵𝖆𝖆साठी। बघा असे कुरकुरीत आपल्याला आज कडकण्या बनवू। चला रेसिपी बघू। आपल्याला 1 किलो पीठ घ्यायचं आहे। मी 1 किलो पीठ घेतलेलं आहे। मैद्याचं पीठ पण घेऊ शकता, गव्हाचं पीठ पण घेऊ शकता। आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा किलो रवा घालायचा आहे, बारीक रवा। पाव किलो मी रवा घातलेला आहे। अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि पाणी घालून सनी असं पाणी करून घेतलेलं आहे, थोडंसं गूळ करून। आता आपल्याला हे गुळाचं पाणी घालून असं गाळून घ्यायचं आहे। आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायचं आहे। आता आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून सनी थोडं थोडं पाणी घालून गुळाचं पाणी वापरून सनी आता आपल्याला चांगलं पीठ घटसर मळून घ्यायचं आहे। आपल्याला घटसर पीठ तिंबून सनी असे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचं आहे। आता आपल्याला हे लाटून आपल्याला छोटे छोटे लाटून घ्यायचं आहे। बघा असं लाटून घेतलेलं आहे। आता आपल्याला हे एकदाच लाटून सनी आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे। बघा असं आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे। लालसर आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कडकण्या कडक होतात। बघा दोन्ही साइडनं असं तळून घेऊ आपण। बघा तळलेलं आहे, आता आपण काढून घेऊ। बघा आपले कडकण्या तयार झालेले आहेत। रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राइब करा, कमेंट करून सांगा की आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटते।